हॅलो फ्रेंड्स, साबुदाणा गंजी करून पिल्याने डायरियाच्या समस्येवर उत्तमरित्या मात करू शकतो। साबुदाणा गंजी कशी करायची ते पाहूया। साबुदाणा गंजी करण्यासाठी 7 लहान चमचे साबुदाणा घेऊन ते भिजत घातले होते। जसे खिचडी बनवण्यासाठी आपण साबुदाणा भिजवतो तसे भिजवायचे आणि नंतर साबुदाणा भिजला की नाही हे चेक करून घ्यायचे। साबुदाण्याची गंजी करण्यासाठी मी इथे 3 लहान चमचे साखर, 1 छोटा चमचा जिरे, चवीसाठी मीठ घेतले आहे। सुरुवातीला पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घेऊन त्यामध्ये भिजलेला साबुदाणा घालायचा। त्यानंतर साखर, जिरे घालून मीठ घालायचे आणि व्यवस्थित मिक्स करायचे। जिरे पोटासाठी चांगले असतात। जिरे घातल्यामुळे पिवळसर रंग येईल। जुलाब लागल्यानंतर उपाशीपोटी साबुदाणा गंजी घरगुती उपाय म्हणून घेतली जाते। 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवर शिजवायचे आहे। तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील। अशा प्रकारे साबुदाण्याची गंजी रेडी झाली आहे। आता गॅस बंद करूया। तर तुम्हाला कशी वाटली साबुदाण्याची गंजी कमेंट करा, लाईक आणि शेअर देखील करा। व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू।